ते लावलेला आहे बघा, कोकणचा नानू यूट्यूब चॅनल. येणाऱ्या सर्व पाहुण्यांचे हार्दिक स्वागत. इकडे सासूबाई सुनबाई जेवण बनवत आहेत. हे बघा सासूबाई सुनबाई मच्छी ठेवलं नाही चुलीवर. आणि आम्ही इकडंच बाहेर जमिनीवर नंतरला जेवायला बसतो. आलाय तिकडं पाखरं आलेत, ती बघा त्या रामपलीवरती पाखरं आलेत. आणि हा बघा हा कालू बघा कसं बसलाय. कालू आता पंढरी हाय कर. आणि इकडं रामपल आहे. तर आता मम्मी पण काहीतरी करणार आहे इकडं. आणि व्हिडिओवर नवीन असेल तर मंडळी लाईक करा, शेअर करा. बाकी भरपूरशा व्हिडिओ. तर मंडळी बायको माझी चुलीवर जेवण करते. हाय कर म्हणे. नमस्कार मंडळी, मी कोकणचा नानू तुमचं आपल्या